नाशकात गंगापूर रोड परिसरातल्या सावरकर नगर भागात भर दिवसा बिबट्याचा थरार पाहायला मिळाला. त्यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणावर धावपळ उडाली. भर वस्तीत हा बिबट्या शिरल्यामुळे प्रचंड खळबळ उडाली होती. त्या बिबट्यानं वृत्तवाहिनीचे पत्रकार कपिल भास्कर, तब्रेज शेख, नगरसेवक संतोष गायकवाड आणि वनरक्षक उत्तम पाटील यांच्यावर हल्ला करून त्यांना जखमी केला. जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. रहिवासी परिसरात बिबट्या शिरल्याची माहिती कळताच वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी लागलीच त्याला जेरबंद करण्यासाठी धाव घेतली. मात्र गर्दी पाहून हा बिबट्या अजून बिथरला होता. त्या टायमाला जो वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्याला शॉटगननी इंजेक्शन दिले. आज त्या बिबट्या अजून ॲग्रेसिव्ह झाला व बाहेर निघाला. त्या टायमाला इकडे बरेचसे नागरिक या ठिकाणी उभे होते. नागरिकांच्या बाजूने बिबट्या जेव्हा धावत होता म्हटलं आपण समोर जावा व एवढ्या नागरिकांना जखमी होण्यापेक्षा आपण समोर गेले तर बिबट्या आपल्या दिशेने चालू येणार हे मला माहीत होतं. परंतु म्हटलं आपण याला कुठेतरी जेलबंद केलं पाहिजे म्हणून आमचे 2-3 सवंगडी आम्ही सोबत गेलो व पुढे गेलो. तर त्याच्यामध्ये बिबट्याने माझ्यावर हल्ला केला. जरी हल्ला झाला असं मी जखमी झाला असं बिबट्या आज जेलबंद झाला आणि तो हल्ला जेव्हा झाला तो इतका थरारक होता का ते मी माझ्या बोलण्याचे ते शब्द नाही आहे. ते प्रत्यक्ष अनुभवलेले आहे. आणि आता बिबट्या जेलबंद झालेला आहे आणि नागरिकांनी या ठिकाणी सुटकेचा निश्वास सोडलेला आहे याचा मला आनंद होत आहे. धन्यवाद. अखेर अथक प्रयत्नांनंतर बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलं. बिबट्याचा वावर आता दिवसाढवळ्या देखील आणि तोही शहर परिसरातल्या भरवस्तीत होऊ लागल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. करण सिंग बावरी, दक्ष पोलीस न्यूज, नाशिक.